स्वाध्याय स्वाध्याय इयत्ता 9वी विषय मराठी हास्यचित्रातली मुलं। प्रश्न पहिला, खालील फरक लिहा। व्यंगचित्र, हास्यचित्र। व्यंगचित्रात हास्याबरोबर काही गमतीदार विचार मांडलेला असतो। हास्यचित्रांचा केवळ हसवणे हा मुख्य हेतू असतो। प्रश्न दुसरा, वैशिष्ट्ये लिहा। व्यंगचित्रे। व्यंगचित्र हे हास्यचित्राचा पुढचा टप्पा आहे। केवळ हसवणे हा हेतू नसतो, आपल्याला काहीतरी सांगू पाहते, गमतीदार विचार मांडलेला असतो। प्रश्न तिसरा, व्यंगचित्र हे व्यक्तीचे गुण दोष मांडण्याचे प्रभावी अस्त्र आहे। हा विचार सोदाहरण स्पष्ट करा। व्यंगचित्राचा केवळ हास्य हा हेतू नाही। व्यंगचित्रांमध्ये एखादा विचार गमतीशीर पद्धतीने मांडलेला असतो। माणसाच्या विसंगत वर्तनावर बोट ठेवण्याचा नेमकेपणा व्यंगचित्रात असतो। व्यंगचित्र प्रभावीपणे व्यक्तीचे गुणदोष मांडते। उदाहरणार्थ, प्रस्तुत पाठात हंगेरियन व्यंगचित्रकार यांचे व्यंगचित्र दिले आहे। इथे पहिल्या चित्रात लहान मुलगा स्टूलवर चढून भले मोठे व्हायोलिन वाजवत आहे व दुसऱ्या चित्रात तोच मुलगा मोठेपणी लहान व्हायोलिन वाजवत आहे। या चित्रातून लहान मुलांना मोठ्या आकाराच्या वस्तू आवडतात, त्यांना मोठ्या आकारांच्या वस्तूंचे जास्त आकर्षण असते हे लक्षात येते। वय वाढल्यावर वृत्तीत प्रगल्भता येते, बाह्य आकाराचे आकर्षण संपते, छंद अधिक खोल व सूक्ष्म होतो। दोन्ही व्यंगचित्रांवरून व्यंगचित्र हे व्यक्तीचे गुण दोष मांडण्याचे प्रभावी अस्त्र आहे हे सिद्ध होते। प्रश्न चौथा, प्रस्तुत पाठातील व्यंगचित्रांपैकी तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एका व्यंगचित्राचे तुम्ही केलेले निरीक्षण बारकाव्यासह स्वतःच्या शब्दात लिहा। प्रस्तुत पाठातील व्यंगचित्रांपैकी मला आवडलेले व्यंगचित्र जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार R.K. लक्ष्मण यांचे आहे। या व्यंगचित्रात एक न्हावी एका लहान मुलाचे केस कापत आहे। त्याच्या स्वतःच्याच अंगावर कितीतरी मोठे वाढलेले केस असताना तो विचित्र पद्धतीने बसून त्या मुलाचे केस कापत आहे। त्या मुलाचा चेहरा पाहण्यासारखा झाला असून तो खूप कंटाळलेला वैतागलेला दिसत आहे, तर न्हावी तेवढ्याच उत्सुकतेने केस कापण्यास तत्पर दिसत आहे। चित्रकार R.K. लक्ष्मण यांनी हे चित्र खूप अद्वितीय पद्धतीने रेखाटले आहे। प्रश्न पाचवा, व्यंगचित्र रेखाटणे ही कला आत्मसात करण्यासाठी कोणत्या गुणांची आवश्यकता असते यासंबंधी तुमचे विचार लिहा। व्यंगचित्र रेखाटणे ही एक कला आहे। व्यंगचित्र रेखाटण्यासाठी निर्मळ आणि निरागस अंतःकरणाची
गरज असते. व्यंगचित्रकाराला जीवनातील विसंगती टिपता आली पाहिजे. गुणदोष दाखवताना शक्यतो माणसांची खिल्ली न उडवता समंजसपणा असायला हवा. रेषा नाजूक तरीही ठशीव असायला हवी. गमतीशीर मनात गमतीशीर विचारांची रुजवणूक होते. त्यासाठी व्यंगचित्रकाराचे मन गमतीशीर असावे. जीवन समृद्ध करणारे भाष्य व्यंगचित्रकाराला रेषातून यशस्वीपणे मांडता आले पाहिजे. चित्र रेखीव व अनेक अर्थांचे सूचन करणारे हवे. मन पूर्वग्रह दूषित नसावे. हे सर्व गुण ज्यामध्ये आहे ती व्यक्ती निश्चितच अप्रतिम व्यंगचित्र रेखाटू शकते. प्रश्न 6. लहान मुलांची हास्यचित्रे काढणे अवघड आहे. याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. लहान मुलं निरागस असतात. त्यांच्या सवयी व आवडीनिवडी यांचे बारकाईने निरीक्षण करणे चित्रकाराला गरजेचे आहे. लहान मुलांच्या चेहऱ्यावरचे भाव व त्यांच्या हालचाली रेषांमधून अचूक टिपता यायला हव्या. शरीराच्या प्रत्येक अवयवाचा आकार शरीराच्या प्रमाणबद्धतेत लहान असायला हवा. लहान मुलांच्या बारीक-सारीक गोष्टींचे सूक्ष्म निरीक्षण करण्याची शक्ती हास्यचित्रकाराला अवगत असायला हवी. लहान मुलांचे मानसशास्त्र हास्यचित्रकाराला समजणे सर्वात महत्त्वाचे आहे. हास्यचित्रकार वयाने कितीही मोठा झाला तरी त्याचे मन लहान बालकासारखे बालबोध असायला हवे. त्याच्यामध्ये लपलेला बालक जागृत ठेवणे गरजेचे आहे. या सर्व कारणामुळे लहान मुलांची हास्यचित्रे काढणे अवघड असते असे मला वाटते. खालील चित्राचे निरीक्षण करा. विचार करा, सांगा. 1. शेजारील चित्रात कोणती समस्या प्रतिबिंबित होते? शेजारील चित्रात पाणी टंचाईची गंभीर समस्या प्रतिबिंबित होते. 2. ही समस्या का निर्माण झाली असावी? पाण्याचा गैरवापर करणे, पाणी प्रदूषित करणे, उतारावरून वाहणारे पाणी न अडवणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे योग्य मार्गाने पाण्याचा साठा न केल्यामुळे ही समस्या निर्माण झाली. 3. पाण्यासाठी पैसा व वेळ खर्च करावा लागला तर कल्पना करा व लिहा. आतापर्यंत निसर्गात विनामूल्य मिळणारे पाणी पैसे देऊन विकत घ्यावे लागले तर इतर गरजेच्या गोष्टी विकत घेणे कठीण जाईल. महिन्याचे पैसे खर्च करण्याचे कोष्टक बिघडून जाईल. पैशाविना पाणी नाही व पाण्याविना जीवन नाही अशी परिस्थिती येईल. पाण्यासाठी रांगेत उभे राहिल्यामुळे वेळेचा अपव्यय होईल. इतर कामांसाठी वेळ अपुरा पडेल. माणसाच्या राहणीमानावर व शरीरावर त्याचे विपरीत परिणाम होतील. प्रश्न 4. ही समस्या दूर करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? पाणी विकत घेण्याची वेळ येऊ नये यासाठी खालील उपाय करणे गरजेचे आहे. 1. पाण्याची बचत करणे. 2. पाण्याचा गैरवापर टाळणे. 3. जलप्रदूषण टाळणे. 4. पाण्याचा योग्य साठा करणे. 5. पाण्याविषयी जनजागृती करणे. 6. शोषखड्डे व बंधारे बांधणे. प्रश्न 5. या समस्येसंदर्भात घोषवाक्य तयार करा.
पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी साठवा, पाणी वाचवा. कितीही येऊ द्या आणीबाणी, जपून वापरूया आपले पाणी. पाण्याचे पुनर्भरण, जीवनाचे संवर्धन. भाषाभ्यास. खालील ओळी वाचा व समजून घ्या. नित्याचेच दुःख होते उशागती बसलेले, तोच अवचित आले सुख ठोठावीत दार. एक. वरील ओळीमधील अचेतन गोष्टी कोणत्या? दुःख, सुख. 2. अचेतन गोष्टी कोणत्या क्रिया करतात? दुःख उशागती बसले. सुख दार ठोठावते. 3. अचेतन गोष्टी ज्या क्रिया करतात त्या मानवी आहेत का? होय. चेतन गुणोक्ती अलंकाराची वैशिष्ट्ये. 1. अचेतन वस्तूंना सचेतन मानले जाते. 2. त्या वस्तू सजीव प्राण्याप्रमाणे किंवा माणसाप्रमाणे वागतात. अचेतन वस्तूवर जेव्हा सचेतनतेचा किंवा मानवेतर प्राण्यांवर मानवी गुणधर्मांचा आरोप केला जातो तेव्हा चेतन गुणोक्ती अलंकार होतो. खालील वाक्य वाचून दिलेल्या चौकटीत उत्तरे लिहा. मंगल मंगल गीत म्हणे, अस्फुट रजनी मूकपणे. 1. प्रस्तुत उदाहरणातील अचेतन गोष्ट. रजनी. 2. अचेतन गोष्टीने केलेली कृती. मंगल गाणे म्हणते. 3. अचेतन गोष्टीने केलेली कृती कशी आहे? मानवी. विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट अनिता गजलकर या चॅनलवर लवकरच इयत्ता 4थी ते इयत्ता 10वी विषय मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान यासोबतच नागरिकशास्त्र या सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहेत. तेव्हा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक आणि कमेंट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करण्यास व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.